हुआ, सर्दी पसीना मलेरिया हुआ, ये गया यारों इसको जय भीम जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि दर्जेदार व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम कडक प्रोफेशनल बीट सिंग स्टेटस व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकता। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे जे काही स्टेप सांगितले आहेत ते स्टेप तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन मध्ये बीट मार्क आणि त्याच्यासोबत शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट इम्पोर्ट करण्यासाठी तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करून सिंपली तुम्हाला हे प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर मित्रांनो, हे वाले प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथं बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे मी इथं जे म्युझिक यूज केला आहे त्या म्युझिक सोबत मी तुम्हाला इथे काही बीट्स मार्क करून दिले आहेत, जेणेकरून तुम्हाला फोटो ॲडजस्ट करताना कसलीही अडचण येणार नाही। तर आता तुम्हाला करायचं का सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे। ओके, तर हा वाला ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं फुल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करून मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता सिंपली तुम्हाला इथं 6 सेकंदवर यायचं आहे। ओके, तर मित्रांनो 6 सेकंदवर येऊन जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ठीक आहे, आता सिंपली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता सिंपली सर्वात स्टार्टिंगला येऊन प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला इथं करायचं आहे तर आता आपण इथं काही इमोजीचा वापर करणार आहोत। ठीक आहे, तर सर्वात पहिला हा वाला जो इमोजी पीएनजी आहे तो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। हा पीएनजी ॲड केल्यानंतर याच्या मागे तुम्हाला एक ब्लॅक बॅकग्राऊंड दिसेल, तर सिंपली तो बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला इफेक्टवर क्लिक करायचा, ॲड इफेक्टवर क्लिक करायचा आहे आणि सिंपली तुम्हाला इथं मॅट मास्कीचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि तुम्हाला इथं लुमा की नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। सिंपली स्टँडर्ड सेटिंगवर जायचं आहे आणि इथं जे लोचं ऑप्शन आहे ते तुम्हाला काही अशा प्रकारे थोडं इन्क्रीज करून द्यायचं आहे। ठीक आहे, इन्क्रीज केल्यानंतर बघू शकता का अशा प्रकारे इथला जो बॅकग्राऊंड आहे तो इथं रिमूव्ह झाला आहे। रिमूव्ह झाल्यानंतर सिंपली बॅक यायचं आहे आणि पुढच्या बीटवर येऊन सिंपली जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। सिंपली इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, पुढच्या बीटवर यायचा आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन पुढचा पीएनजी तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। ओके, हा वाला पीएनजी ॲड केल्यानंतर पुढच्या बीटवर येऊन सिंपली ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ओके, तर बघू शकता का अशा प्रकारे 2 पीएनजी इथं ॲडजस्ट करून दिले आहेत। सिंपली पुढे यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येईल तर आता तिसरा पीएनजी देखील अशा प्रकारे तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो, हा वाला पीएनजी ॲड केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता याच्या मागे जे बॅकग्राऊंड आहे ते पहिल्यापासूनच इथं रिमूव्ह झाले आहे, त्यामुळे तुम्हाला या पीएनजीमध्ये इफेक्ट अप्लाय करण्याची काही गरज नाही। ओके, तर सिंपली तुम्हाला पुढच्या बीटवर यायचा आणि जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा। सिंपली बॅक यायचा, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन आता पुढचा इमोजी देखील तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो, हा वाला इमोजी ॲड केल्यानंतर बघू शकता याच्या मागचं जे बॅकग्राऊंड आहे ते पहिल्यापासूनच इथं रिमूव्ह झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये हा वाला जो लुमा की नावाचा जो इफेक्ट आहे तो अप्लाय करण्याची काही गरज नाही। सिंपली पुढच्या बीटवर यायचा आणि जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला ट्रिम टू राईट करायचा आहे आणि मित्रांनो, ज्या ज्या इमोजीचा बॅकग्राऊंड तुम्हाला ब्लॅक दिसत असेल त्याच इमोजीमध्ये तुम्हाला हा वाला जो लुमा की नावाचा जो इफेक्ट आहे हा वाला तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे। ओके, तर आता पुढचे इमोजी देखील मी अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून देतो। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं 3.15 सेकंदपर्यंत माझ्याकडे इथं जेवढे काही इमोजी पीएनजी होते ते पीएनजी मी इथं ॲडजस्ट करून दिले आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता इथं जे लेअर तुम्हाला दिसत आहे ते सिंपली तुम्हाला त्या लेअरला असं पकडायचं आहे आणि इथं जेवढे काही आपण इथं इमोजीची लेयर्स ॲड केले आहेत त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं सिलेक्ट करून द्यायचं आहे। ओके, तर बघू शकता जवळपास सगळे काही इमोजीचे लेअर आहेत ते मी इथं सिलेक्ट करून दिले आहे। तर आता वरती तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आणि पुन्हा तुम्हाला कॉपी 7 लेअर नावाचं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। सिंपली बॅक यायचं आहे, पुढे इथं 3.15 वर येऊन सिंपली तुम्हाला त्याच ऑप्शनवर क्लिक करून पेस्ट लेअर नावाचा ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा। एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 6 सेकंडच्या पुढे जेवढे काही इमोजी आले असेल त्यावर क्लिक करून सिंपली तुम्हाला इथं वरती डिलीट करून द्यायचे आहेत। ओके, तर बघू शकता जवळपास 6 सेकंदपर्यंत मी इथं इमोजी ॲड करून दिले आहेत। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला 6 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता सर्वात पहिला जो फोटो आहे फोटो ॲडजस्ट करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर वरती ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ओके, आता सिंपली बॅक यायचा आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन पुढचा फोटो ॲड करायचा आहे, पुन्हा एक वेळा या फोटोला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे, पुढच्या
पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। पुन्हा प्लसवर क्लिक करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन पुढचा फोटो ॲडजस्ट करायचा आहे आणि याला देखील परफेक्टली ॲडजस्ट करून पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट दिले आहेत त्या बीटनुसार तुम्हाला इथं फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत इथं मी जेवढे काही बीट दिले आहेत त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून देतो। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून दिले आहेत। तर तुम्हाला पण कशा प्रकारे इथं फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर आता सिम्पली तुम्हाला इथं 6 सेकंदवर यायचं आहे। ओके, तर मित्रांनो 6 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला इथं एक ब्लॅक शॅडो पेन ॲड करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो हवाला शॅडो पेन ॲड केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे। पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रोल करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम खाली असं फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचं आहे। बघू शकता काय अशा प्रकारे मी ॲडजस्ट करून दिला आहे। सिम्पली तुम्हाला आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन सिम्पली तुम्हाला इथं एक्सपांडवाला जे ऑप्शन आहे ते सिलेक्ट करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथे लांबवून द्यायचं आहे। ओके, आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 6 सेकंदवर यायचं आहे। ठीक आहे, सिम्पली प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला इथे टेक्स्ट पेन जे आहे तो टेक्स्ट पेन जी तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो हवाला टेक्स्ट पेन ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथे खाली ॲडजस्ट करून द्यायचं आहे। बघू शकता, तर मी इथं मधोमध असं ॲडजस्ट करून देतो, सिम्पली बॅक येतो। बॅक आल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं शेवटला यायचं आणि त्याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर आता आपण इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर आता त्याच्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे तो प्रोजेक्ट तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं जो दुसऱ्या नंबरचा फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे, सिम्पली बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे। तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, वरती स्क्रॉल करायचं आहे, पहिला इमोजी आहे त्या इमोजीवर क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर मित्रांनो इथं हा वाला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं दुसऱ्या नंबरला जो टाइल्स नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे इथं डिलीट करायचा आहे। सिम्पली खाली 3 डॉटवर क्लिक करायचा आहे, इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि आपण इथं जेवढे काही इमोजी पेन जे ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास इथं जेवढे काही इमोजी ॲड केले आहेत 6 सेकंदपर्यंत तिथपर्यंत मी सिम्पली या इमोजीमध्ये इफेक्ट अप्लाय करून देतो। ओके, तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे इथं 6 सेकंदपर्यंत इथं जेवढे काही इमोजी होते त्या इमोजीमध्ये मी हा वाला इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे, सिम्पली बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला इथं ओपन करायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 6 सेकंदवर यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो 6 सेकंदवर येऊन सिम्पली 6 सेकंडच्या पुढे जो फोटो आपण ॲडजस्ट केला आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर मित्रांनो इथं हा वाला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर याच्या पुढे जो फोटो दिसत आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला वेगळा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं काय, सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं दुसऱ्या नंबरच्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, सिम्पली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 6 सेकंदवर यायचं आहे। तर मित्रांनो 6 सेकंदवर येऊन 6 सेकंडच्या पुढे दुसऱ्या नंबरला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे मी इथं 2-2 फोटोचे बीट आहेत ते बीट मी तुम्हाला इथं मार्क करून दिले आहेत। तर तुम्हाला करायचं आहे का, तर सिम्पली आता तुम्हाला हा जो पहिल्या नंबरचा जो फोटो आहे त्या पहिल्या नंबरच्या फोटोवर क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। आता सिम्पली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करून इथे जो तिसऱ्या नंबरला जो पहिला फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे। पुन्हा दुसऱ्या नंबरच्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि आता सिम्पली इथं दुसऱ्या नंबरला जो फोटो आहे त्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे तुम्हाला इथं प्रत्येक फोटोमध्ये इथं वेगवेगळे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर आता पुन्हा एक वेळा मी या पहिल्या फोटोवर क्लिक करतो, इफेक्टमध्ये येऊन इथले इफेक्ट कॉपी करतो आणि इथं जो पहिल्या नंबरचा फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट इथं पेस्ट करून द्यायचे आहे। ठीक आहे, आता पुन्हा दुसऱ्या नंबरच्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि इथं जो दुसऱ्या नंबरला जो फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता आपण इथं जी टिक लावली आहे 12.4 सेकंद तिथपर्यंत मी तुम्हाला इथं 2-2
2 फोटो ॲडजस्ट केले आहेत तर त्या 2 फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला इथं वेगवेगळे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो मी जवळपास 12.4 सेकंदपर्यंत मी या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं 12.4 सेकंदपर्यंत इथं प्रत्येक फोटोमध्ये मी इथं वेगवेगळा इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय, तर आता सिम्पली तुम्हाला इथं 6.14 सेकंदवर यायचं आहे. ओके, तर मित्रांनो 6.14 सेकंदवर येऊन इथं जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. आता सिम्पली तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल सिम्पली 22.16 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 23.20 सेकंद तिथपर्यंत इथं बघू शकता. इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, चला मित्रांनो मी जवळपास 23.20 सेकंदपर्यंत इथं जेवढे काही जे फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी हा वाला इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो का अशा प्रकारे मी इथं 23.20 सेकंदपर्यंत देखील या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं तिसऱ्या नंबरला जो लार्ज ड्युरेशनचा फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला 12.4 सेकंदवर यायचा आहे. ओके, तर मित्रांनो 12.4 सेकंदवर याच्या पुढे आपण जो फोटो ॲडजस्ट केला आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हे इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. सिम्पली बॅक यायचा आहे. पुढच्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं देखील इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे पुढचे फोटो आहेत त्याच्यामध्ये देखील हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर बघू शकता का अशा प्रकारे मी जवळपास 22.16 सेकंदपर्यंत तर जेवढे काही लार्ज साईजचे फोटो होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा बॅक यायचं आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली सर्वात शेवटचा जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. सिम्पली बॅक यायचा. बॅक केल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल करून 22.20 सेकंदवर यायचं आहे. ओके, तर मित्रांनो 23.20 सेकंदवर येऊन सिम्पली त्याच्या पुढे जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. पुन्हा पुढच्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत तर जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत तर मी जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये मी हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो शेक इफेक्ट मी इथं अप्लाय करून देतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे आपण इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले होते त्या फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून दिले आहे. तर तुम्हाला पण अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला इथं फॉलो करायची आहे आणि हे जे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं मी जो टेक्स्ट PNG दिला आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे, सिम्पली बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 6 सेकंडच्या पुढे यायचं आहे आणि इथं जो आपण टेक्स्ट PNG ॲड केला आहे त्याच्यावर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. आता तुम्हाला इथं करायचं आहे तर सिम्पली तुम्हाला इथं 12.4 सेकंद येऊन प्लसवर क्लिक करायचा आहे. तुम्हाला इथे एक चौकनी शेप सिलेक्ट करून सिम्पली मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला तुम्हाला कशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर शेवटला येऊन तुम्हाला त्याला कशा प्रकारे इथं लांबवून द्यायचा आहे. सिम्पली कलर अँड फिलच्या ऑप्शनवर क्लिक करून लाल कलर सिलेक्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे. पुन्हा ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन डार्कनमध्ये येऊन सर्वात शेवटला लिनियर बर्न नावाचा इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर आता पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं जे रेक्टेंगल शेपची लेअर दिसते त्या लेअरवर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे आणि आता जी शेपची लेअर आपण इथं ॲड केली होती त्याच्यावर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली बॅक यायचा आहे आणि आपण इथं जो टेक्स्ट PNG ॲड केला आहे त्याला पकडून सिम्पली असं वरती ॲडजस्ट करून द्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता फायनली जे टेम्पलेट आहे ते टेम्पलेट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचं आहे. ओके, मित्रांनो हे वाला टेम्पलेट ॲड केल्यानंतर सर्वात पहिलं तुम्हाला इथं जे साऊंडचं ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला कशा प्रकारे इथं 0वर सेट करून सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला कशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे. आता सिम्पली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे आणि जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करायचा आहे. सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फायनली इथं रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. ओके.